नमस्कार, मी सिद्धी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आज मी इथे चणा डाळपासून एक पदार्थ बनवणार आहे. त्याला चिक्स असं म्हणतात. तर ते जे चणा डाळचं जे बॅटर आहे त्याला मी केकसारखं बेक करणार आहे. खूप सिंपल आणि साधी रेसिपी आहे आणि त्यासाठी जे साहित्य लागतं ते सगळ्यांकडे अवेलेबल असतंच. तर पहिल्यांदा त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर साहित्य घेताना इथे 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. ती चणा डाळ रात्रभर भिजवून घ्यायची आहे. 7 ते 8 तास ती भिजवायची आहे. 1 वाटी आहे ती फुलून 2 वाटी झाली पाहिजे इथपर्यंत ती भिजवायची आहे. 1 वाटी साखर, पाव वाटी तूप, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, 2-3 चमचे काजू, अर्धा चमचा मीठ आणि चिमूटभर जायफळाची पूड एवढं साहित्य लागणार आहे. तर मी इथे चणा डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि तिला रवा टेक्स्चर येईपर्यंत ती आपल्याला दळून घ्यायची आहे. रवा जसा बारीक असतो तो तसं जाडं भरडं आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर मी पहिल्यांदा वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. लगेच याच्यामध्ये पाणी ॲड नाही करायचं, कारण ही रात्रभर पाण्यात भिजवलेली असल्यामुळे याच्यामध्ये पाणी आहे. आपल्याला पीठ घट्ट ठेवायचे, त्याच्यामुळे पाणी लगेच नाही घालायचं. आता इथे मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं टेक्स्चर आपल्याला याचं ठेवायचं आहे. आणि साखर पण मी इथे बारीक करून घेतलेली आहे. ती आता याच्यामध्ये घालून घेते मी आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे. साखर घातल्यानंतर हे पीठ 10 ते 15 मिनिट असं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये साखर व्यवस्थित मिक्स होईल त्याच्याने. त्यामुळे आता मी याला 10 मिनिट झाकून ठेवते. इथे पीठ ठेवून 15 मिनिट झालेले आहेत आणि साखर व्यवस्थित पिठामध्ये मिक्स झालेली आहे आणि ते छान एकजीव झालं आहे. तर पीठ भांड्यामध्ये टाकण्याच्या आधी ह्या भांड्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर याला इथे तूप लावून झालंय. आता मी या पिठामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेते. तूप आहे, त्याच्यानंतर सोडा टाकून घ्यायचा आहे, मीठ आणि जायफळाची पूड. हे सगळं टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पीठ भांड्यामध्ये पोर करण्याच्या आधी ओव्हनला 10 मिनिट प्रीहीट करायला ठेवायचं आहे. तो प्रीहीट होईपर्यंत आपलं बॅटर भांड्यामध्ये पोर करून होईल. तर मी इथे केक आता ओव्हनमध्ये 170 डिग्री सेल्सिअसवरती 45 मिनिटासाठी बेक करायला ठेवलेला आहे. तर केक बेक करून झाल्यानंतर त्याला अर्धा तास थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याचे पीसेस करायचे आहेत. नेहमी बनवल्या जाणाऱ्या गोडाच्या पदार्थांपेक्षा हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा
आणि तुम्हाला ही डिश कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.